ही टोमॅटोची भाजी ही 5 मिनिटात बनणारी आहे आणि तुम्ही याला चटणी पण म्हणू शकता। चला तर मग आपण पाहूया। नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। चला झटपट अशी भाजी बनवणार आहोत। चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया। एक कढई ठेवली आहे, कढईत गॅस चालू केलेला आहे आणि आता आपण 2 चमचे एवढं तेल घालून घेणार आहोत। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी हाफ टीस्पून एवढा जिरं घालून घेते आणि हे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, त्या पण घालून घेते। त्या बारीक भेदून घ्यायच्या आहेत। यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत। आता लसणीचा कलर पूर्णपणे आता बदललेला आहे। त्यामध्ये मी हे 4 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, ते आता घालून घेऊया आणि याला गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे। कांदा असा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त जाड ठेवायचं नाहीये, कारण आपण ही आता टोमॅटोची चटणी अशी पटकरून अशी बनणारी रेसिपी आहे ही, आणि ही भाजी 5 मिनिटात होते बनवून। तुम्ही आता पाहू शकता व्यवस्थित असा रंग बदललेला आहे कांद्याचा। आता आपण यामध्ये हे 4 कांदे घेतलेले होते, त्याच्यामुळे आपण 4 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण असे बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया आणि हे पण कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे। तुम्ही आता पाहू शकता भाजीला आता पाणी सुटत आलेलं आहे। आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि हे पण आता 2 मिनिटं एवढं व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजी। आता तुम्ही पाहू शकता टोमॅटोचं पाणी आता पूर्णपणे सुकत आलेलं आहे। त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा एवढा हळद घालून घेऊया आणि तुम्हाला तिखट जेवढं पाहिजे असेल तेवढा आता मसाला घालून घेऊया आणि भाजी आता आपण आता मिक्स करून घेऊया परत। घरात जर भाजीला जर काही बनवायला नसेल तर अशी टोमॅटोची चटणी जर तुम्ही बनवलात कढीसोबत तर खूप छान लागते ही भाजी। अशा प्रकारे तुम्ही घरीसुद्धा ही बनवून पहा भाजी कशी झाली आहे ते, आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आता आपली भाजी आता तयार झाली आहे पूर्णपणे। आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया। टोमॅटोची भाजी अशा प्रकारे आता आपण ही बनवून झालेली आहे। ही भाजी लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा पटकरून असे बनणारी आहे आणि ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते। तुम्ही ही बनवून पहा आणि कशी झाली ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।